या बघ, ती जमीन माझी असा आणि ती जमीन नाही तू तिया तुझ्या बरा धावता नाही. ए ती जमीन तुका गावाची नाही, माझी असा माझी. तू इसारती जमीन म्हणजे तू ऐकायचा नाही असो. तू मेले. मेले की काय करतोय होय? चुकी केलंय माझ्याकडे पोंगो घेऊन द्या. मेलय मग आता. हेच चुकी केली.